विश्वाजीर प्रत्ये कणा सत्य लपले लाये जर्दे शोधा जी दैर्य सेल दर उत्तर मेल विश्वास सत्वानी प्रयत्न यंजी सांगड घालना हीस खरी भक्ति स्वागत है स्वामी भक्तन आज आपने गानों की दिव्यानी भक्तिपूर्ण यात्रा शुरू कर दो श्री स्वामी समर्थन अद्भुत तो मंत्र चा रूपा आज तुम्हें ऐकना रहा श्री स्वामी समर्थन चा असा एक मंत्र ज्या मंत्राने अशं असंख्य भक्तांचे जीवन बदलून टाकले आहे हा मंत्र केवळ शब्दांचा उच्चार नाही तर तो आहे स्वामींच्या कृपेचा स्पर्श एक असा अनुभव जो तुम्हाला थेट स्वामी समर्थांच्या दिव्य शक्तीशी जोडून टाकतो हा मंत्र ज्यांनी ज्यांनी भक्तिपूर्वक ऐकला त्यांना त्यांच्या आयुष्यात अपूर्व आनंद मनशांती आणि आश आश्चर्यचकित करणाऱ्या आनंददायक बातम्या मिळाल्या आहेत होय अनेक भक्तांनी अनुभवले आहे की हा मंत्र ऐकताना त्यांना आनंदाची एखादी बातमी मिळाली आहे हे क्षण अत्यंत पवित्र आहेत आपले डोळे मिटा मन शांत करा आणि अंतःकरण उघडा कारण स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद ह्या मंत्रातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे हा मंत्र सामान्य मंत्र नाही यामध्ये आहेत अशा दिव्य तत्वांची शक्ती जी मन शरीर आणि आत्मा यांना शुद्ध करून टाकतात तुम्ही आरोग्य सुख शांती यश किंवा एखाद्या चमत्काराची अपेक्षा करत असाल तर हा मंत्र ती शक्ती तुमच्यापर्यंत पोचवू शकते हा केवळ एक व्हिडिओ नाही ही आहे एक भक्तिमार्गाची वाट एक अशी संधी जिच्या मार्फत तुम्ही स्वतःला स्वामी समर्थांच्या चरणी समर्पित करू शकता संपूर्ण मंत्र नक्की ऐका मध्येच थांबवू नका व्हिडिओ स्किप करू नका कारण या मंत्राच्या वेळीच कदाचित एखादा संदेश एखादी खून किंवा एखादी आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते अनेक भक्तांनी हा मंत्र दररोज ऐकल्यामुळे आपल्या जीवनात पूरूप परिवर्तन झाल्याचे अनुभवले आहे आता तुमची वेळ आहे म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे तर चला सुरू करूया ही दिव्याने भक्तिपूर्ण यात्रा संपूर्ण विश्वासाने संपूर्ण समर्पणाने आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेशी एकरूप होण्याच्या भावनेने मनपूर्वक आणि जाणून घ्या की स्वामी समर्थ महाराज तुमच्या अंतःकरणाशी काय बोलत आहेत जय जय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थाय श्री दत्तस्वरूपाय अवधूताय नम ी स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समरथाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय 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 श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः <स्ट्रेवित्ति> श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी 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 समर्थाय श्रीदत्तः त्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः ी स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामीसमर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय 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 श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी श्री श्री समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी श्री समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी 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 समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्री दत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री समर्थाय समरथाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्री स्वामी समर्थाय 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 श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः श्रीस्वामी समर्थाय श्रीदत्तस्वरूपाय अवधूताय नमः